सार्थ श्री दासबोध दशक नववा समास सहावा गुण निरूपण श्रीराम आकाश जैसे निराकार तैसा ब्रह्माचा विचार तेथे वायोचा विकार तैसी मूळ माया हे दासबोधी असे बोलले ज्ञानदशकी प्रांजळ केले मूळ मायेंत दाखविले पंचभूतिक तेथे जाणिवतो सत्वगुण मध्यतो रजोगुण नेणी व तमोगुण जाणिजे श्रोती म्हणाल तेथे कैंची जाणीव तरी ऐकायाचा अभिप्राव पिंडी महाकारण देई सर्व साक्षिणी अवस्था तैसी मूळ प्रकृती ब्रह्मांडींचे देह महाकारण साचे म्हणून तेथे जाणिवेचे अधिष्ठान आले असो मूळ माये भीतरी गुप्त त्रिगुण वास करी स्पष्ट होती संधी चतुरी जाणावी गुण क्षोभिणी जैसा तृणाचा पोटरा कळा पुढे उकलो न होये मोकळा तैसी मूळ माया अवलीळा गुणा प्रसवली मूळ माया वायो स्वरूप ऐक गुण क्षोभिणीचे रूप गुणविकार होतांची अल्प गुणक्षोभिणी बोलिजे पुढे जाणीव मध्यस्थ नेणीव मिश्रित चालिला स्वभाव तेथे मातृकास ठाव शब्द झाला तो शब्दगुण आकाशींचा ऐसा अभिप्राव येथीचा शब्देची वेदशास्त्रांचा आकार झाला पंचभूते त्रिगुणाकार अवगा वायोचा विकार जाणीव नेणिवेचा विचार वायोची करिता वायो नसता कैंची जाणीव जाणीव नसता कैंची नेणीव जाणीव नेणिवेस ठाव वायो गुणे जेथे मुळींच नाही चळण तेथे कैंचे जाणीव लक्षण म्हणून वायोचा गुण नेमस्त जाणावा एका पासून एक झाले हे एक उगेंची दिसून आले स्वरूप मुळींच भासले त्रिगुण भूतांचे ऐसा हा मुळींचा कर्दमु पुढे पष्टतेचा अनुक्रमु सांगता एकापासून एक उगमो हेही खरे वायोचा कर्दम बोलिला तयापासून अग्नि झाला तोही पाहता देखिला कर्दमोची अग्निपासून झाले आप तेही कर्दम स्वरूप आपापासून पृथ्वीचे रूप तेही कर्दम रूपी येथे आशंका उठिली भूतांस जाणीव कोठे देखिली तरी भूतांत जाणीव है ऐकिली नाही वार्ता जाणीव म्हणजे जाणते चळण त्यांची वायोचे लक्षण वायो आंगी सकळ गुण मागा निरोपिले म्हणून जाणीव नेणीव मिश्रित अवघे चालले पंचभूत म्हणून या भूतांत जाणीव असे कोठे दिसे कोठे न दिसे परी ते भूती व्यापूनासे तीक्ष्ण बुद्धी करिता भासे स्थूळ सूक्ष्म पंचभूते आकारली भूती भूते कालवली तरी पाहाता भासली एक स्थूळ एक सूक्ष्मे निरोधवायो न भासे तैसी जाणीव न दिसे न दिसे परिते असे भूतरूपे काष्टी अग्नि दिसेना निरोधवायो भासेना जाणीव तैसी लक्षेना एकाएकी भूते वेगळाली दिसती पाहाता एकची भासती बहुत धूर्तपणे प्रचिती ओळखावी ब्रह्मापासून मूळमाया मूळमायेपासून गुणमाया गुणमायेपासून तया गुणास जन्म गुणापासून या भूते
पावली पष्ट दशेन्ते ऐसियांची रूपे समस्ते निरोपीली आकाश गुणा पासू न जाले एकदापि नाही घडले शब्द गुणास कल्पिले आकाश माया एक सांगता एकची भावी उगी चकरी गथा गोवी तया वेड्याची उगवी कोणे करावी कविल्याही कळेना उमजविल्याही उमजेना दृष्टांते ही तरकेना मंद रूप भूता होन भूत थोर हाही दाविला विचार परी भूतांवडील स्वतंत्र कोण आहे जेथे मूळ माया पंचभूतिक तेथे काये राहिला विवेक मूळ माये परते एक निर्गुण ब्रह्म ब्रह्मी मूळ माया झाली तिची लीळा परीक्षिली तव ते निकळ ओतली भूते त्रिगुणांची भूते विकारवंत चत्वार आकाश पाहता निर्विकार आकाश भूतः विचार उपाधि करिता पिंडी व्यापक म्हणोन जीव ब्रह्मांडी व्यापक म्हणोन शिव तैसाच हाही अभिप्राव आकाशाचा उपाधी मध्ये सापडले सूक्ष्म पाहता भासले इतुक्यासाठी आकाश झाले भूत रूप आकाश अवकाश तो भकास परब्रह्म ते निराभास उपाधी नसता जे आकाश त्यांची ब्रह्म जाणी मनेणी व मध्यमान यांची गुणांचे प्रमाण येथे निरोपिले त्रिगुण रूपे सहित प्रकृती पावली विस्ताराते पुढे एकाचे एकची होते विकारवंतची तयाते नेम कैंचा काळे पांढरे मेळविता पारवे होते तत्वता काळे पिवळे मेळविता हिरवे होये ऐसे रंग नाना परी मेळविता पालट धरी तैसे दृश्य हे विकारी विकारवंत एका जीवने नाना रंग उमटो लागती तरंग पालटाचा लागवेग किती म्हणून पाहावा एका उदकाचे विकार पाहता दिसती अपार पाचा भूतांचे विस्तार चौऱ्याऐंशी लक्ष योनी नाना देहांचे बीज उदक उदकापासून सकळ लोक किडा मुंगी स्वापदादिक उदकेंची होये शुक्लित श्रोणीत मणिजे नीर त्या निराचे हे शरीर नखे दंत अस्ति मात्र उदकाच्या होती मुळ्यांचे बारीक पागोरे तेणे पंथे उदक भरे त्या उदकेंची विस्तारे वृक्ष मात्र अम्रवृक्ष मोहरा आले अवघे उदका करिता झाले फळी फुली लगडले सावकास खोड फोडून आंबे पाहता तेथे दिसेना सर्वथा खांद्या फोडून फळे पाहता ओली साले मुळापासून शेवटवरी फळ नाही तदनंतरी जळरूप फळ चतुरी विवेके जाणावे त्यांची जळ सेंड्या चढे तेव्हा वृक्ष मात्र लगडे एकाचे एकची घडे येणे प्रकारे पत्रे पुष्पे फळे भेद किती करावा अनुवाद सूक्ष्मदृष्टीने विशद होत आहे भूतांचे विकार सांगो किती क्षणक्षणा पालटती एकाचे एकची होती नाना वर्ण त्रिगुण भूतांची लटपट पाहो जाता हे खटपट बहुरूप बहुपालट किती म्हणून सांगावा ये प्रकृतीचा निरास विवेके वारावा सावकास मग परमात्मा परेश अनन्य भावे भजावा इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे गुणरूप निरूपण नाम समास सहावा.